सांस्कृतिक धोरणात राजभाषा मराठी सक्तीची करण्यात आली आहे। अमराठी भाषिकांना मराठीसाठी प्रोत्साहन देण्यात येणार आहे। आकाशवाणी दूरदर्शन मध्ये मराठी अधिकारी नेमण्यात येणार आहे। महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतलाय। राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासनानं ठरवलेलं आहे। यासाठी 25 वर्षांचा आराखडा तयार करण्याचं काम शासनाच्या वतीनं सुरू झालंय। महाराष्ट्रात मराठी राज्य भाषेचा वापर सक्तीचा केलाय। राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी, हिंदी, इंग्रजी असं त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होईल। यासाठी शासनानं विविध प्रकारच्या समित्या नेमल्यात। त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कार्यवाही करणार आहे। देशातील विद्यापीठात मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा विचार सुरू आहे।